गावाला नमस्कार. आजचो गणपतीचो तिसरो दिवस हा आणि आमच्याकडे कसं असता समजा आम्ही त्या वाटेन सुरुवात केली आणि एंड ह्या वाटेक केलो बदनाचो पहिल्या दिवसा. तर तिसऱ्या दिवसा कसं असता ज्या वाटेक सुरू बंद झाला शवरला थंयसून आम्ही सुरुवात करतो आणि थंयसर सुरू झाला थंय जातो म्हणजे उलटं सुलटं असता. तर आज पहिला भजन असा त्या रवी बाळूजींच्या घराकडे आणि भजन बिजन झाला. आता काय भजना तुमका माहितीच असतात आपले कसे सगळे अभंग बिभंग सगळं माहीत झालेलं असतं. तर आता त्याच्या पुढचं काम म्हणजे आता आज ह्याच्याकडे पहिला आयटम असा तो उसळ आणि उसळीवर आता ताव मारतात. भजनात 10 जण आणि खाऊ 40 जण. बदनात पण इतके शिस्तीत तरी उभे राहूनच नाही. तुटान पडले नाही बदनात इतके तुटान राहूनच नाही. ते बघ सगळ्यात पाठवून येऊ ए काय बुवा तोंड उघडणार नाही मर तुझा बदना ए बाबा वाटाणे आहोत वाटाणे बस ये मरे ये खालते ये पण मी खालते बसतो माहिती बसतो नाही. बसले का सगळा एकदम ए साहेबा कशी झाली उसळ खाल्लं उसळ खाऊ नाही खा पहिली आधी अजून आहे परसान दिले पेटी वाजवती तू माझ्या बाहेर ये पाठी ये सोन्या पाठी पाठी ए बाळू आमका वाया माल हा हे माल संपलो यो पाणी दे पाणी ते का बरं ना गणपती जाऊ दे तुका एकदाच खाया पुढे परत मुसळा भूक लागतली असती भूक लागते राजवाडा चिरे उकडून बोलवून हे तुका नको बाबू चाय पिणार ना रे बस अजून माझी जरा पातळ मस्त कांदो देत आता भडाक करू नाही विद्यार्थी शर्ट घालतो पण केलं त्यांच्या पडात माका रात्री ऐकता बरी होतो माझ्या हा मग तेव्हा त्याला काय सांगता आता वैतागलो पाठी बघून ना काय दिलेला होता लोक आहे आणता माझ्या माका उसळ नको होती हे पाठी लागले पोटात मागणे घालता ना त्या रे घ्या ना पहिला कळाक ना आता बघितलं तो हसाक लागले ना बरं नाही म्हणा पण त्याचा सॉबला ते पाठ करून काय केलं टाकून दिलं टाकून दिल्या काय बाजू राव व्हिडिओ काढतो खाऊ ना दिसते तू ते आमच्यावर येत काय बदनात इतके कोण तल्लीत नसतं काय भाऊजी बदनात इतके कोण तल्लीत नसतं हे बाबा आणल्या तुझी कशी टाकणीची आल्या कशी 2-3 ना आपल्याकडे कपा चालू आहे ते पेटी नाही हेलले तरी त्यांना मस्त बनणार पाव नको सांगा पाव नको पोट भरताना पुढे नाही उघडायचं सांगा पावन ना तुझा नंबर जाम जाते अजून रसा कोणाकडे खंडात पण बाहेर नाही ए रसा घेऊन ये ए सगळा बरा केला ते का रेडे खाली बघ मध्ये ठीक आहे
आमची उगी हालू भरू आहे अरे भरू नको नाही ना याच्यात घेईल ना अजी ठेवून दी आहे ना बाळू याच्यात वत्तो याच्या भांड्यात आणलं ना ते घेतलं त्याने भरून ठेवली भरून ठेवले नव्हते त्यांनी भरून ठेवली ना आमच्याकडे कसं माहिती तुला नको आहे. काय रे दिला जा म्हणताना विचार करतो रे खाताना विचार नाही बरोबर घेतलं. ऐकलं रे मिला आमच्याकडे भजन झालं ना मध्ये टोप ठेवायचो पाठी द्यायचेच नाही घालू आता नव्या कापूस घरकडे कापूस घरकडे हा टपकान मारायचा सत्याची गावाली वाटून घरात शांत घराकडे माझा जोक करू नका गोवत नका इतके माणसं आहेत ना खोटा बोलल्याच्या कोणच नाही हो खोटा करतो रे किती चांगला थोडा ना ऑर्डर आहे सामान ऑर्डर आणू लवकर आणू लवकर करता ना या कोण मच्छर कोण आहे पी तुला बाबडे हे जोरदार काय उचल हे आणले कादू जोरकडी आली आमच्याकडे तुला जोरकडी केली प्लॅनिंग रद्दच केला किती करते तुला रे खालती खाऊ देते आता देऊ परत कसा होत्या ते वाटाणे परत सुकी उसळ करून माका ते दूध परत ठेवची आहो तुम्ही सांगलात मला नामतो प्लॅन कॅन्सल केला असं नाही तर बरोबर आहे घ्यायच्या मार बरोबर आहे नाही कॅन्सल केलं तरी आम्ही दुसऱ्या काहीतरी गोष्टी करतो तुम्ही खूप जड सांगलात ना सामान उद्या काहीतरी वयामध्ये उद्या काहीतरी करता नाही नाही तरी केला तरी उसळ खाऊन नक्कीच या तुम्ही बदना तो आमच्या अजिबात राग नाही यायचा. खाऊ घ्या ना आमचा नाही पण गणपती लागेल तेव्हा या बाजू तरी गणपतीत भजन सुरू आहे ते फरसाण मध्ये फरसाण 11 11:30 वाजता काहीतरी वया हो पुढे आहे खातले नाही तर पुढे नाही किती पुढचे लोक 12 12:30 नंतर कोण खाऊ देणार तुमतो पुढतो बुडणारे किती आहे बुडणारे एक आणि दोनच ऐकलं का त्याच्यात घे बोलायचं असं नाही रे नको नको त्याच्यात घाल एका व्हायला काय घाल बोटी उसळ बी घालतो ना तुमच्या काय पुढे करतो ना तो कोणी केली माझं केलं ना नको पुढे ते लाडू ते कॅन्सल करून माझे केलं हे डबल उचल खाली उजळ करायचं बुजीला काय अडतंय मा हे आणला चाय गरम होता हे दिला आणले हे रिकल्या ते खाली म्हणजे बुजीला बुज मारून दे तुझ्या मला तुका धावायला लागला काल या धावलेले लागले तुका आम्हाला टमाटो टाक ना घातलं मी दोन काल धावलेलो मा एक घे ना त्याच्यात ए काय पडलं खाली पण टाक पाणी अंदर घे घेतले ना आता त्याच्यात ए ह्या गुण सुटाचा नाही म्हणत तुझ्याकडे तर ह्या बाजू सँडविच सुद्धा जवळ नसेल या मग रोज मसाला दिलं व्यवस्थित उतार झालं सगळं हे का आणलंय पिऊ बोलो काता पुढे बरं बंदा घालत या तो टाळ घे पहिलो आधी टाकू नको त्या अक्षयच्या घराकडे एक टाळ लावलो अक्षय काल आणि सोडून दिली कडे एक कमी आहे टाळ आणखी त्यांच्याकडे असतो कॉलेजच्या रविवारला तिकडे मजा आली. टाळ
तुला घर आहे तुका माहिती आहे काय आता नाही ना ती पहिला तेल घाललं ना त्याच्यामुळे ती खेळ लागली. अरे वा केळी खात ह्या ना मिसळ कसा ना घेऊ मिसळ ना खाल्या किल्ल्या आपली खातो त्रास माका देते नाही एका आडू आता मस्त लागतं ते दोघा जण बरी नाचतो एका काढून ते लागतात त्याच्या हाडतो विचारता आमच्या मंडळात त्यांना दिला त्यांना दिले केळा कोणी मागितला त्यांना दिले वाय काय ती असून काढ ए इजा पाना त्याने खाल्ला इजा इजा हे दादा हळू तरी पण मी काम सगळ्यांना माहित नाही पेट्रोल पण घालून जाऊया पुढे म्हटलं जरा म्हटलं आतमध्ये जाऊया पण जाऊचा अगोदर मी खूप कमलकारी सब लोग उसळ कशी झाली रे उसळ बनवणार आहे बघा पिंक्या एक नंबर केला जबरदस्त सगळ्यांना आवडल्या पहिल्या घराकडे भजन झाला उसळ पिंक्यान केली जबरदस्त झाली खाऊन काय हालत झाल्यांची बघा सगळं जागेवर टाकून वाटेक झाले घेतलं हा सोडलं त्याच्यामुळे जा चल खाले मा टमटमा